आत्मवृत्त निबंध, निबंधातला एक प्रकार आत्मकथन, आत्मवृत्त याबद्दल आपण समजून घेऊया. आत्मवृत्त म्हटलं तर अगदी सोपं, म्हटलं तर अवघड. आधी थोडी तांत्रिक माहिती घेऊ, मग प्रत्यक्ष निबंध लेखनाकडे वळूया. आत्मवृत्त या शब्दापासूनच सुरुवात करू. आत्मवृत्त या शब्दात दोन शब्द, आत्मवृत्त, आत्म म्हणजे मी स्वतः, तर वृत्त म्हणजे माहिती, गोष्ट, बातमी वगैरे. आत्मवृत्त, आत्मकथन, मनोगत, मनोगत लेखन, कैफियत असे वेगवेगळे शब्द त्यासाठी वापरतात. आत्मवृत्तात मी स्वतः म्हणजे माझ्या स्वतःबद्दल नाही, तर जो विषय दिला असेल त्याबद्दल सांगणं असतं. नुसतं सांगणं नाही, तर मी स्वतः ती वस्तू किंवा विषय आहे अशी कल्पना करून सांगणं असतं. त्या वस्तूची, घटकाची सुखदुःख काय असतील, त्यांना बोलायची संधी मिळाली तर ते आपल्याशी काय बोलतील, असा थोडा विचार करून मग आत्मवृत्त लिहायचं असतं, बरं का. चला आता आत्मवृत्त कशाबद्दल लिहायचं आहे ते विषय पाहू. सांगा बरं पटकन. मानव, शेतकरी, धडपडा तरुण, कुंभार, चांभार, मानवेतर सजीव, झाड, वेल, चिमणी, वाघ, पिंजऱ्यातला सिंह, बहरलेलं झाड, निर्जीव वस्तू, दप्तर, समुद्र, फाटलेलं पुस्तक, नवीन पुस्तक, पेन, पेन्सिल, सायकल, वही, मोबाईल, जमीन. आपण वेगवेगळे विषय बघितले. ही यादी आपण पाहिजे तेवढी वाढवू शकतो, पण या विषयांची मांडणी आपण एका विशिष्ट तऱ्हेने म्हणजे तीन विभागात का केली आहे, कोणी सांगू शकेल का. अगदी सोपं आहे. आपला पहिला विभाग आहे मानव, दुसरा आहे मानवेतर सजीव आणि तिसरा आहे निर्जीव. आत्मवृत्तासाठीचा कोणताही विषय आपण या तीन विभागात सामावून घेऊ शकतो. आता पहिल्या विभागाकडे लक्ष द्या. त्यात वेगवेगळे व्यावसायिक येतील, वेगवेगळ्या परिस्थितीतले तरुण वृद्ध येतील. दुसरा विभाग आहे मानवेतर सजीव, यात वेगवेगळ्या परिस्थितीतले प्राणी, पक्षी, वृक्ष, झाडं येतील. तिसरा विभाग आहे निर्जीव, निर्जीव वस्तू किंवा इतर घटक यामध्ये येतील. निर्जीव वस्तू, वाहने, सायकल, विमान, रेल्वे, चाकाची खुर्ची, शाळेशी संबंधित वस्तू, दप्तर, वही, नवीन पुस्तक, फाटलेले पुस्तक, फळा, डस्टर, बाग, शाळेची घंटा, खडू, वास्तू, किल्ला, पुतळा, राष्ट्रध्वज, साधनसंपत्ती, समुद्र, नदी, आकाश, सूर्य, चंद्र, तारे इत्यादी, जमीन, वेगवेगळ्या वस्तू, पाण्याची बाटली, बूट, शर्ट, आरसा, टी व्ही, मोबाईल. आता मुद्द्यांची चर्चा करू. मानव या विभागातील विषयांसाठी आत्मवृत्तासाठी मुद्दे कोणकोणते असतील सांगा बरं. मानव या रकान्यात आपण जे जे विषय बघितले त्यातले कुठलेही डोळ्यासमोर आणा आणि मुद्दे सांगा. आपण निबंधातीलच काही वाक्य पाहू, म्हणजे त्यावरून मुद्दे सांगायला तुम्हाला सोयीचं होईल. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ऋतू बदलतात तशी कामं वेगळी. कधी नांगरणी, पेरणी, कोळपणी, खुरपणी, कापणी, मळणी, एक ना दोन. दुपार होते, बांधावरच्या झाडाच्या सावलीत जेवून मी थोडी विश्रांती घेतो, पुन्हा कामाला सुरुवात. सांच्याला, दिवे लागणीला घरी परततो. पारावरच्या गड्यांसोबत गप्पाटप्पा, रात्रीचं जेवण की डोळे मिटायलाच लागतात. सकाळी उठून पुन्हा शेतावर. आता सांगा बरं कोणता मुद्दा आला या ओळींमध्ये. बरोबर, कामाचं स्वरूप, दिनक्रम. इथे शेतकऱ्याबद्दल आहे, पण कुणाही माणसाचं आत्मवृत्त लिहिताना त्याच्या कामाचं स्वरूप, दिनक्रम, तिथले अनुभव यावर काही मजकूर असणं आवश्यकच. आता मुद्दे म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. अजून काय असू शकेल मानवाच्या आत्मवृत्तात, यादी करूया. व्यक्तीसमोरचे प्रश्न, अडचणी, इतर माणसांकडून असणाऱ्या अपेक्षा, कामाच्या ठिकाणचे बरे वाईट अनुभव, मत, उपदेश, तो करत असलेल्या कामाचे महत्त्व, मी शेतकरी असल्याचा मला खूप अभिमान आहे, मी जगाची भूक भागवतोय, हे लक्षात आल्यावर शेतातल्या कष्टाचा त्रास होत नाही, दिनक्रम. ही यादी अजूनही वाढवता येईल, पण आता कोणताही व्यावसायिक नट, शिक्षक, नेता, पुढारी या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही निबंधासाठीचा मजकूर तयार करू शकाल.
आता मानवेतर सजीव, प्राणी, पक्षी, झाड वगैरे त्यांचं आत्मवृत्त लिहिताना मुद्दे कोणकोणते असतील बरं विचार करा बरं, किंवा त्यांना आपल्याशी बोलायची संधी मिळाली तर ते काय बोलतील, काय सांगायचा प्रयत्न करतील. उदाहरणार्थ सिंह तुम्हाला प्राणी संग्रहालयात भेटला तर तो तुमच्याशी काय बोलेल, हो मीच तो जंगलाचा राजा ज्याला पाहण्यासाठी तुम्ही इथे आला आहात, तोच मी सिंह केसरी, माझा दरारा, माझा रुबा, माझी गर्जना, त्याने चळा चळा कापणारे इतर प्राणी, माझी हुकूमत, माझं साम्राज्य, अगदी लायन किंगसारखं. पण हे सगळं तिथे त्या जंगलात, इथे कुठे काय आहे त्यातलं, कोण बोलतं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेलच. अगदी बरोबर, सिंह पण जंगलातला नाही आहे हा, बरोबर ना. या ओळीतून काय सांगायचा प्रयत्न आहे, कोणता मुद्दा आहे या मजकुरात सांगा बरं. दुःख, व्यथा, आता इतर मुद्दे, बदललेली जीवनशैली. आता इथे या प्राणी संग्रहालयात तुम्ही मला भेटायला येता, त्यामुळे मला सतत प्रेझेंटेबल राहायला लागतं आणि त्याचाच मला खूप कंटाळा येतो. नैसर्गिक अधिवासाबद्दल, पर्यावरणातलं त्या सजीवाचं महत्त्व, आत्ताच्या अनैसर्गिक अधिवासाबद्दल, माणसाने त्यांच्या नैसर्गिक अधिवासावर केलेलं आक्रमण, हस्तक्षेप, जंगलं तोडून तुम्ही आमचं घर हिरावून घेता, माणसाकडून असणाऱ्या अपेक्षा, आम्हाला प्राणी म्हणून जगू द्या, पिंजऱ्यात आमचा जीव गुदमरतो, त्या सजीवाबद्दल असलेले चित्रपट, गाणी, म्हणी, वाक्प्रचार इत्यादीचा उल्लेख, प्राणी, पक्षी, झाडं, झुडपं या रकान्यातल्या कुठल्याही घटकाबद्दलचा आत्मवृत्त लिहिताना या मुद्द्यांचा आपण नक्कीच विचार करू शकतो. त्यानुसार आपलं लेखनही अधिक नेमकं, मुद्देसूद होऊ शकेल. आता निर्जीव वस्तूंबद्दल बोलूयात. काही मुद्दे समान असणारच आहेत. आपण अजून वेगळे मुद्दे सांगा बरं विचार करून. हा उतारा वाचा, बघा बरं मुद्दे सुचतायत का काही. सुरुवातीला माझ्या कुटुंबाची ओळख करून देतो. हां, आमच्यापैकी कुणी जाड, कुणी बारीक, कुणी खडबडी, तर कुणी थोराड. वाट, पायवाट, मार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, हमरस्ता, सडक, वळणाचा रस्ता, घाट, पूल ही माझी सख्खी भावंडं. तर लोहमार्ग, सागरी मार्ग, हवाई मार्ग याला तर आम्ही पाहिलंच नाही अजून. भुयार ही माझी आतेमामे भावंडं. आमच्यापैकी काही कच्चे, काही मातीचे, काही सिमेंटचे, तर काही डांबरी. बरोबर रस्ता बोलतोय, बरोबर रस्ता बोलतोय आपल्याशी. त्याच्या स्वरूपाबद्दल आता इतर मुद्दे सांगा बरं. वस्तूचे स्वरूप, प्रकार, वस्तूचा इतिहास, जन्मापासून आजपर्यंतचा विकास, महत्त्व, मी नसतो तर तुम्ही एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेले कसे असता आणि आले तरी कसे असता, व्यथा, दुःख, स्वतःबरोबर माणसाने मलाही सतत धावायला लावलं, मी थकलो आहे आता, मला थोडी विश्रांती हवी आहे, द्याल. माणसाकडून अपेक्षा, माणसाबरोबरचे भावसंबंध, साथी हात बढाना असं म्हणत पूर्वी गावकरीच मला तयार करायचे. या मुद्द्यांच्या आधारे एखाद्या वस्तूचं, वास्तूचं, वाहनाचं आत्मवृत्त तुम्ही नक्कीच लिहू शकाल. कुठल्याही विषयावर या मुद्द्यांच्या सहाय्याने आत्मवृत्त आता तुम्ही लिहू शकाल, बरोबर ना. फक्त आत्मवृत्त लिहिताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. आत्मवृत्त ती वस्तू, घटक आहोत हे समजून लिहा. मी बोलतोय अशा स्वरूपात मांडणी करा, ज्याला प्रथम पुरुषी एकवचनी म्हणतात. आकर्षक सुरुवात, सकारात्मक शेवट असावा. चित्रपट, गाणी, पद्याच्या ओळी आवश्यकतेनुसार असाव्या. व्यवस्थित परिच्छेद करून लेखन असावे. पुढील घटकांची काय दुःख असतील जरा विचार करून दोन चार ओळीत किंवा मुद्द्यांच्या स्वरूपात लिहा. सूर्य, प्रदूषित नदी, फाटलेलं पुस्तक, स्वच्छता कामगार, चिमणी, या घटकांना काय सांगायचं असेल. गरम तेलात तळला जाणारा बटाटेवडा, कोमेजलेली वेल, शाळेतला रिकामा बाक, रेल्वेचा इंजिन ड्रायव्हर, यांचा दिनक्रम काय असेल. नेता, अभिनेता, अभिनेत्री, दुकानदार, भाजी विक्रेता, पाणीपुरी, भेळवाला,